माझ्या सर्व मालवणी बंधू भगिनींना नम्र विनंती आणि जाहीर आवाहन विनंती निमंत्रण की मालवणी बोली साहित्य संशोधन केंद्र आडाळी आणि सिंधुदुर्ग प्रतिष्ठान मुंबई यांच्या वतीनं दादर येथे नायर हॉल सभागृहामध्ये दिनांक 23 जून रोजी 6वे मालवणी बोली साहित्य संमेलन ज्येष्ठ मालवणी नाटककार आणि लेखक प्रभाकर भोगले यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न होणार आहे। मुंबई विद्यापीठाचे कुलगुरू माननीय सुहास पेडणेकर या कार्यक्रमाचे उद्घाटक असणार आहेत। तर ज्येष्ठ नाटककार वस्त्रहरणकार गंगाराम गवाणकर, विद्या प्रभू, त्याचप्रमाणे अच्युत भोसले, सतीश लळित अशी मान्यवर या साहित्य संमेलनामध्ये आपले विचार मांडणार आहेत। मी मालवणी बोली साहित्य संशोधन केंद्र आडाळी आणि सिंधुदुर्ग प्रतिष्ठानच्या वतीनं आपल्याला अशी नम्र विनंती करतो की फार मोठ्या संख्येने आणि उत्साहाने या मालवणी बोलीच्या उत्सवात आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहावे अशी आपल्याला नम्र विनंती आहे।